नमस्कार, प्रियाशीष विदर्भी तडका या चॅनलवर आपले स्वागत आहे। जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। चला तर वेळ न घालवता पाहू आजची रेसिपी। आज आपण पाहणार आहोत साबुदाण्याचे वडे। त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे 1 वाटी साबुदाणा मी हा 3 ते 4 तास भिजू घालून ठेवला। त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे त्यांना भाजून जाडसर असा कूट त्याचा तयार केलेला आहे। त्यानंतर 5 मिरच्याचा बारीक बारीक कापा करून घेतल्या। त्यानंतर चवीनुसार मीठ। इथे मी 1 आलू घेतला, आलूला उकळून घेतला आणि त्याचा किसणीने किस करून घेतलेला आहे। त्यानंतर आपण जिरे, इथे मी साबुदाणा बाउलमध्ये टाकून घेतला। त्यानंतर आपण टाकत आहोत आलूचा किस, त्यानंतर आपण पुढील सामग्री म्हणजेच शेंगदाण्यांचा कूट टाकणार आहोत। शेंगदाण्याला छान भाजून घेतले, त्यानंतर त्याचा जाडसर असा कूट बनवला, तो टाकला। त्यानंतर आपण मिरच्या टाकत आहोत। त्यानंतर मी टाकत आहे इथे 1 चम्मच जिरा, त्याचसोबत 1 चम्मच मीठ मी इथे टाकत आहे, किंवा मीठ कमी किंवा जास्त करू शकता चवीनुसार। तर आता हे आपण सर्व एकत्र असं चांगलं मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपले वडे हे चांगल्या प्रकारे बनतील आणि तुटतील नाही। पूर्ण तुम्ही पाहू शकता आता हे वडे मी म्हणजे जे मिक्सचर बनवत आहे ते पूर्ण चुरून चुरून असं बनवत आहे। आता हे आपलं मिक्सचर अशा प्रकारे तयार झालेलं आहे, पूर्ण एकजीव असं। आता आपण इथे वडे बनवणार आहोत। तर वडे छोटासा गोळा हातात घेऊन आपण त्याला दोन्ही हातांनी प्रेस करत करत असा वडा बनवायचा आहे। छान गोल आकार येईल असा, तो जाड किंवा पतला करू शकता। इथे मी थोडासा जाडसर असा वडा बनवलेला आहे। आता पाहू शकता आपण इथे वडा असा गोल छान तयार झालेला आहे। त्या प्रकारेच सगळे वडे आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहे, गोलसर असे। इथे पाहू शकता मी हे वडे बनवलेले आहे। जवळपास या मिश्रणामध्ये म्हणजे या साहित्यात आपल्याला 10 ते 12 वडे तयार होतील। आता हे वडे तयार झाले। इकडे मी तेल गरम करायला ठेवलेले होते, तेल गरम झालेले आहे। आता आपण त्यात वडे टाकणार आहोत। आता आपण पाहू शकता तेल एकदम गरम गरम आहे। त्यात मी हे 4 वडे असे टाकलेले आहेत आणि त्यांना छान लालसर कलर येईपर्यंत आपल्याला परतवायचे आहे। आपण पाहू शकता त्यांना छान लालसर असा कलर आलेला आहे। जेव्हा लालसर कलर येतो तेव्हाच ते क्रिस्पी असे बनतात। आपण पाहू शकता त्यांचा कलर असा सुंदर लालसर आलेला आहे आणि ही वरून कुरकुरीत लागतात आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट सॉफ्ट असतात। पाहू शकता कलर पण आला छान। अशा प्रकारे आपले सगळे वडे तयार झाले आणि आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते। वरून तर कुरकुरीत आहेच, आतमध्ये छान मऊ मऊ छान फुगले आहेत, पाहू शकता। आणि त्याचबरोबर ही रेसिपी आवडली असल्यास या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करा, शेअर करा आणि ही रेसिपी नक्की करून पहा। धन्यवाद।